हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत अडोब ड्रीमविवर CS6चं सेटअप आज आपण इन्स्टॉल करणार आहोत. त्याच्यापूर्वी आपण पहिलं ड्रीमविवर इन्स्टॉल करण्यासाठी आपल्याला मिनिमम रॅम किती GB लागेल, हार्ड डिस्क किती GB लागेल, प्रोसेसर कुठला पाहिजे हे आपण आज या बद्दल बघणार आहोत. तर प्रोसेसर जो लागेल इंटेल कोर 2 ड्युअल कोर i3 i5 i7. रॅम जी लागेल 1 GB. ऑपरेटिंग सिस्टीम जी लागेल ते विंडोज एक्सपी सर्व्हिस पॅक 3, विंडोज 7, विंडोज 8.1, 8 आणि विंडोज 10 वरती सुद्धा हा सॉफ्टवेअर चालू शकेल. बेसिक सॉफ्टवेअर आहे ते. ग्राफिक्स कार्ड जे 512 किंवा 1 GB मी रिकमेंडेड करेल. स्टोरेज जे आहे ते 2 GB हार्डलेस डिस्क याला पाहिजे. तर चला तर मग आपण सेटअप आपण आज इन्स्टॉलेशन करणार आहोत त्याचं. ओके, हे CS6 सेटअप आहे. मी ट्रायल व्हर्जन आता इन्स्टॉल करतो. मी ट्रायवर क्लिक करतो, ॲक्सेप्ट करतो मी आणि इथे ड्रीमवर सिलेक्ट करतो मी आणि इन्स्टॉल म्हणतो. येस करतो इथे. इन्स्टॉलेशनला सुरुवात झाली आहे. वेट करूया थोडंसं. ओके मित्रांनो, हे आता इन्स्टॉल सक्सेसफुली झालेलं आहे. तर आपण आता याला पॅच इन्स्टॉल करणार आहोत आपण. ओके, ॲक्च्युली हे 32 बिट सॉफ्टवेअर आहे, त्याच्यामुळे आपल्याला 32 बिटचे पॅच आपल्याला कॉपी करावं लागेल. सी प्रोग्राम फाईल 86 मध्ये ॲडोबमध्ये ॲडोब ड्रीमविवरमध्ये आपण इथे पेस्ट करूया. ओके, कंटिन्यू.
ओके, आता आपण एकदा चेक करूया. ओके फ्रेंड्स, हे सक्सेसफुली इन्स्टॉल झालेलं आहे. तर आपण ड्रीमवेअर इन्स्टॉल करण्यापूर्वी आपण त्याचं पहिलं कॉन्फिगरेशन बघितलं. काय काय कॉन्फिगरेशनसाठी हार्डवेअर कुठलं कुठलं लागेल, रॅम किती जी बी लागेल, प्रोसेसर कुठला लागेल, त्याच्यानंतर हार्ड डिस्क स्पेस किती लागेल, ग्राफिक्स कार्ड किती पाहिजे, हे आपण या सेशनमध्ये आपण बघितलेलं आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. थँक्यू.